तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं पनीर तवा फ्राय इथे रेडी झालेला आहे। खूप सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि सुगंध तर अप्रतिम सुटलेला आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेस किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण व्हेजिटेरियन लोकांसाठी एक स्टार्टर रेसिपी बनवणार आहोत, जिचं नाव आहे पनीर तवा फ्राय। ही रेसिपी खूप झटपट होते आणि चवीलाही एकदम रेस्टॉरंट स्टाईल लागते। तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया। तर पनीर तवा फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते। इथे मी जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे 2 टेबलस्पून, हाफ टेबलस्पून इथे हळद घेतलेली आहे, 2 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे, 2 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे, हाफ टेबलस्पून काळी मिरी पावडर घेतलेली आहे, 1 वाटी इथे मी दही घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे। ते अशा स्लाइस मध्ये मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। आणि इथे आपण ऑलिव्ह ऑइल घेतलेला आहे। तुम्ही कुठलाही व्हेजिटेबल ऑइल जे तुम्ही घरी यूज करता ते यूज करू शकता किंवा तुम्ही तूपही यूज करू शकता। तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया। आपण मॅरिनेशन साठी लागणारा बॅटर रेडी करायला घेऊया। तर इथे मी सर्वात आधी दही ॲड करते। आता याच्यामध्ये आपण जे जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेलं ते सुद्धा इथे मी ॲड करते। हळद, लाल तिखट हे चवीनुसार तुम्ही ॲड करा, गरम मसाला, काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ। आता याला आपण मिक्स करून घेऊया प्रॉपर। तर इथे मी सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये मी हाफ टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल ॲड करते आणि ह्याला मिक्स करते। इथे आपलं बॅटर बघा रेडी झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पनीरचे पीसेस ॲड करूया आणि ह्याला प्रॉपर पनीरच्या पीसेसला कोट करून घेऊया आणि ह्याला एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे। तर आता इथे आपले पनीर प्रॉपर असे मॅरिनेट झालेले आहेत। मी 15 मिनिटे ह्यांना मॅरिनेट करायला ठेवून दिलेला। आता इथे आपण पॅन सुद्धा आपला मी गरम करून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण ऑलिव्ह ऑइल ॲड करूया। तर इथे ऑइल गरम झालेलं आहे। आता मी हे जे पीसेस आहेत पनीरचे ते ह्याच्यामध्ये ॲड करते आणि आपण दोन्ही साइडने प्रॉपर त्याला फ्राय करून घेऊया। 1-2 मिनिटांनी आपण त्याला टर्न करून घेऊया। आधी खालच्या साइडने त्याला प्रॉपर फ्राय होऊ द्या। ते 1-2 मिनिटं झालेली आहेत। आता एका साइडने आपण चेक करूया सर्वात आधी आणि याला आधी टर्न करून घेऊया। बघू शकता प्रॉपर कलर आलेला आहे आपल्या पनीरला। खूप जास्त पण असं याला फ्राय करायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं पनीर हार्ड होतं। त्याच्यामुळे प्रॉपर 1-2 मिनिटानंतर आपण पनीरला टर्न करून घ्यायचं आहे आणि खालच्या साइडने सुद्धा 1-2 मिनिटं ठेवलं की आपला तवा पनीर फ्राय रेडी होईल। हळू मी टर्न करते कारण याचा मसाला आपला निघून जायला नको म्हणून। तर इथे आपलं पनीर दोन्ही साइडने फ्राय झालेला आहे व्यवस्थित आणि आपला आता तवा पनीर रेडी झालेला आहे। आता मी याला डिशमध्ये सर्व करून घेते। तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपला पनीर तवा फ्राय इथे रेडी झालेला आहे। खूपच स्वादिष्ट लागतो हा चवीला। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। केकेस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।